स्वागत आहे कुछ न्यू या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग आज बनवूया नेकलेस, जे बनवणे खूप सोपे आहे. नेकलेस बनवण्यासाठी मी इथे थ्रेडचा उपयोग केलेला आहे. तुम्ही नायलॉन थ्रेड किंवा वायरचाही यूज करू शकता. थ्रेडच्या दोन्ही टोकाला मी 2 सुया टाकलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपल्याला सिल्वर कलरचा मोठा बीड दोन्ही थ्रेडमधून अशा प्रकारे इन्सर्ट करायचा आहे. त्यानंतर 2 व्हाईट कलरचे मोती 2 वेगवेगळ्या थ्रेडमध्ये टाकून पुन्हा एक सिल्वर कलरचा मोठा मोती घेऊन दोन्ही थ्रेडमधून अशा प्रकारे इन्सर्ट करून पुल करून घ्यायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल हे देखील कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलवरती व्हिजिट करून असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. सेम प्रोसेसने पूर्ण नेकलेस तयार झाल्यावरती उरलेला जो धागा आहे त्याने 2-4 नॉट टाय करायचे आहेत आणि एक्स्ट्रा वायर कट करून टाकायचे आहे. कंप्लीट झाल्यावरती याचे लुक असे दिसेल. चेन अटॅच करण्यासाठी लास्टमध्ये जो बीट आहे त्यामध्ये धागा टाकून चेन टाकून 4-5 नॉट टाय करून मग धागा कट करून टाकायचा आहे, जेणेकरून चेन नेकलेसला कनेक्ट होऊन जाईल. तुम्ही धाग्याऐवजी जंपरिंगचा पण यूज करू शकता. माझ्याकडे सिल्वर कलरची चेन अवेलेबल नव्हती, यामुळे मी गोल्डन कलरचा चेनचा यूज केलेला आहे. तुम्ही सेम कलरची चेन यूज करू शकता किंवा मार्केटमध्ये जे नेकलेसच्या बॅकला दोरी लावलेली असते ना, तुम्ही त्याचा देखील यूज करू शकता. चेन अटॅच झाल्यावरती मी एक्स्ट्रा धागा कट करून टाकलेला आहे. हा नेकलेस तुम्हाला सेम ऑक्सिडाइज ज्वेलरीचा लुक देईल. सेम प्रोसेसने तुम्ही दोन्ही साईड चेन अटॅच करून घ्या. हुक लावल्यावरती तयार आहे आपला नेकलेस.